तर नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे। तर मंडळी, माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय ना, ही माझ्याच गावातली म्हणजे पडळी गावामधली प्राथमिक शाळा आहे आणि या शाळेविषयी आहे ना मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे। गावामध्ये एक अंगणवाडी तसेच माध्यमिक शाळासुद्धा आहे, तर त्या शाळेविषयी सुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे। परंतु आज आहे ना शनिवार आहे, शाळा बंद असणार आहे। तुम्हाला आतून तर शूटिंग दाखवता येणार नाही, परंतु जितकं काही शक्य होईल ना तितकं मी तुम्हाला शूटिंग दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन। विद्या मंदिर पडळी आमच्याच गावातली ही शाळा आहे। या शाळेच्या आणि माझ्या पण बऱ्याच जुन्या आठवणी आहेत। हे शाळेसमोरचे जे मित्रांनो ग्राउंड पाहता ना, या ग्राउंडवरती आहे ना आम्ही लहानपणी भरपूर सारं क्रिकेट खेळलेलो आहे। पकडापकडी म्हणा, आजूबाजूच्या एरियामध्ये आम्ही लपाछुपी खेळलेलो आहे। तशा बऱ्याच जुन्या आठवणी देखील आहेत त्या शाळेसोबतच। आणि कालांतराने ना ही शाळा जी आहे ती बरीचशी डेव्हलप देखील झालेली आहे। सध्याच्या काळात आहे ना आता आतमध्ये शिकवण्यासाठी आहे ना स्मार्ट बोर्डचा देखील वापर केला जातो। शाळेसमोरच खूप छान असा ना बगीचा तयार करण्यात आलेला आहे, जेणेकरून ना विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाताना मन प्रफुल्लित व्हावं। ही शाळा 3 इमारतींमध्ये विभागण्यात आलेली आहे। ही आहे दुसरी बिल्डिंग, यामध्ये बरेचसे असे वर्ग आहेत आणि ही आडवी जी पाहत आहे ती एक इमारत आहे। तर मित्रांनो, आता आहे ना आपण वर्गामध्ये प्रवेश करूयात आणि वर्गामध्ये आहे ना आसनाची कशा प्रकारे व्यवस्था केली आहे ते दाखवूयात। ह्या शाळेमध्ये इयत्ता 1ली ते 7वीच्या विद्यार्थ्यांसाठी जेवण बनवण्याची देखील सुविधा करण्यात आलेली आहे, जेणेकरून त्यांना डबा खाण्यासाठी घरी जाता येऊ नये। शाळांवरील बाहेरील भिंतींवरती समाजी उपयोगी असे संदेश लिहिण्यात आलेले आहेत। शाळेमधील ही जी इमारत आहे ती सद्यस्थितीला कोरोनासाठी लसीकरणासाठी देण्यात आलेली आहे आणि ही आहे शाळेची एंट्रन्स। शाळेच्या मुख्य दरवाजावरतून हा अशा प्रकारे काहीसा व्ह्यू दिसतो। समोर आहे ना अंगण आहे आणि त्याच्या बाहेर मुलांना खेळण्यासाठी मैदान तयार करण्यात आलेले आहे। या मैदानामध्ये बऱ्याच प्रकारच्या स्पर्धा परीक्षा देखील विद्यार्थ्यांच्या घेण्यात येतात। शाळेच्या समोरच झेंडा वंदनाचा कार्यक्रम देखील दरवर्षी साजरा होतो। शाळेच्याच बाहेर मैदानाला लागून अशा प्रकारे स्टेज तयार करण्यात आलेला आहे आणि या स्टेजवरती विद्यार्थ्यांसाठी नाट्य संमेलन भरवण्यात येत असते। आणि शाळेच्या बाहेरील बाजूस अशा प्रकारे एसटीचा एक स्टॉप देखील करण्यात आलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांची ये जा करताना गैरसोय होऊ नये। शाळेच्या मागील बाजूस विद्यार्थ्यांसाठी शौचालयाची अशा प्रकारे सोय करण्यात आलेली आहे। ही शाळा मागील बाजूस अशा प्रकारे काहीशी दिसते। ही जी इमारत तुम्ही समोर पाहताय ती जुन्या बांधकामाची इमारत आहे आणि त्यानंतर जसजशी विद्यार्थ्यांची पटसंख्या इथं वाढत गेली तस त्या प्रकारे इथून पुढे ना ही शाळा वाढवण्यात आलेली आहे आणि याचं बांधकाम देखील तुम्ही पाहू शकता। गावातील अगदी लहान मुलांसाठी येथे अंगणवाडी देखील आहे आणि ही आमच्याच गावातली अंगणवाडी आहे आणि अंगणवाडीचा जो क्रमांक आहे तो आहे 9। शाळेच्याच बाहेर तुम्ही हा जो एसटीचा स्टॉप पाहताय तिथून थेट सरळ तुम्ही जेव्हा जाता तेव्हा इथे मध्ये एक दुकान देखील आहे विद्यार्थ्यांसाठी जर खाऊ वगैरे घ्यायचं असेल तर। आणि थेट या सरळ रस्त्यावरून तुम्हाला 200 ते 300 मीटर अंतरावरतीच येथे माध्यमिक शाळा उभारण्यात आलेली आहे।
तर मित्रांनो, आता मी आहे ना माध्यमिक शाळा पडळी येथे उभा आहे आणि माध्यमिक शाळा पडळी जी आहे ती राधानगरी तालुक्यापासून 5 किलोमीटर अंतरावरती ती माल एसटी स्टॉपपासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावरती आहे आणि मेन रोडला लागूनच आपली ही पडळी माध्यमिक शाळा इथे आहे. ही शाळा बाहेरील बाजूस अशा प्रकारे दिसते. शाळेचे वर्ग तुम्ही पाहू शकता. हे शाळेच्या समोर पाहत आहे ते ऑफिस आहे. शाळेच्या बाहेरील बाजूस अशा प्रकारे सूचना फलक लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांसाठी येता जाताना त्या सूचना वाचण्यात याव्यात. इयत्ता 10वी व प्रयोगशाळेचे जे रूम आहेत ते आजूबाजूलाच आहेत आणि समोर तुम्ही जे 2 वर्ग पाहत आहेत ते इयत्ता 9वी व 8वीचे वर्ग आहेत. सदरची शाळा इयत्ता 8वी ते 10वी पर्यंतच आहे. ह्या पुढील जर तुम्हाला शिक्षण घ्यायचे असेल तर राधानगरी तालुक्यामधील बाकीच्या शाळांमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षांसाठी व खेळांसाठी बाहेरील बाजूस खूप मोठे असे मैदान तयार करण्यात आलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा शाळेचा व्लॉग कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मी या शाळेचा व्हिडिओ यासाठी केला कारण या शाळेची आणि माझी भरपूर जुनी अशी आठवण आहे. या ग्राउंडसोबत खूप जुनी अशी नाळ जोडली गेलेली आहे आणि म्हणूनच मी या शाळेचा आजचा व्लॉग बनवलेला आहे. तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की हक्काने लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की दाबा, कारण असे अनेक नवनवीन असे व्लॉग्स आपल्या चॅनलवर आता येतच राहणार आहेत. तर मग मंडळी, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन व्लॉग घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. बाय बाय.